कारण त्याच्यात धूल बिल बसलेली असते ना, मग ते बरोबर नाही वाटत. आणि मग ती मावट्यांची भाजी पण त्या वालांच्या सोबत उकडून घ्यायची. उकडून घ्यायची आणि मग ते शिजते. ज्या वेळेला सुकलेली होती तेव्हा कशी होती भाजी, आणि आता बघा कशी झाली. ती अशी हे करायची. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. मी रोहन पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर तुम्ही बघितलेलं आपण पहिल्याच्या व्हिडिओमध्ये जी आपली मोठे काढले कसे आपण ते बघितलेले. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मोठ्यांची भाजी कशी बनवणार ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्त करून शेअर करा जेणेकरून आपला चॅनल अजून ग्रो होईल आणि आपल्या चॅनलला मदत होईल. आई आपल्याला मोठ्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. तर बघूया आता कशी बनवते, काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. स्वागत आहे तुझं आपल्या चॅनलवरती. तर आई मला सांग, आता आपण सुरुवातीला काय करणार आहोत? आता मी मगाशी थोडे वाल भाजले, त्याच्या ती पातेली आहे ना त्याच्यातच भाजले, आणि त्याच्यात भाजून धुवून परत त्याच्यातच शिजायला टाकले. आता शिजतायत. आणि आपण आज चुलीवरचं जेवण बनवत आहे. आम्ही शक्यतो चुलीवरचं जेवण बनवत नाही, आपण गॅसवरच बनवतो. पण आज तुमच्यासाठी स्पेशल चुलीवरचं जेवण बनवत आहे. आपण व्हेज बनवणार की नॉन व्हेज बनवणार आहेत? मोठ्यांची भाजी व्हेज बनवणार आहेत. आणि नॉनव्हेजसाठी आपल्याला काय करावं लागेल ते तू सांगशीलच. नॉनव्हेजसाठी ते ओली भाजी नॉनव्हेज मध्ये चांगली होते. ओली चांगली होते. आपण सुकी बनवणार आहोत. आता आपल्याकडे ओल्या मोठ्या नाही आहेत त्याच्यामुळे. ओके ठीक आहे, चालेल. तर बघूया आता पुढची प्रोसेस काय आहे. सध्या तरी आपण आता वाल म्हणजे भाजून घेतलेत आणि हे केलेत ना, भाजून घेतले आणि उकडून घेतलं. आता ती सुकलेली भाजी ती धुवायची आणि त्याच्यामध्ये टाकायची शिजायला. सांग. ही सुकलेली भाजी सुकून ठेवलेल्या मावट्या आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं कसे सुकवतात आणि कसे कापतात त्या. तर हे बघा, ही सुकलेली आहे. आता ह्याचं काय करायचं आपल्याला? आता ही जर अशी धुवायची. आपण ते वाल टाकलेले आहेत ना मागाशी, हे धुवायचे असे धुवून असे, कारण त्याच्यात धूल बिल बसलेली असते ना, मग ते बरोबर नाही वाटत. मग धुवून अशी ती त्या वालांच्यात अशी टाकायची. ओके, म्हणजे आपण ते उकडत ठेवलेले वाल त्याच्यात टाकायचे असे धुवून. आणि मग ती मावट्यांची भाजी पण त्या वालांच्या सोबत उकडून घ्यायची. उकडून घ्यायची आणि मग ते शिजते. चांगली होते. अशी शिजल्यानंतर अशी मोठी मोठी होते. ही छोटी छोटी आहे ना, मग ती मोठी मोठी होते शिजल्यावर. आणि मग त्याच्यात कांदा, ते मी नंतर दाखवते तुम्हाला कांदा कापल्यानंतर. आता सध्या शिजू द्या, कारण कांदा कापून ठेवल्यानंतर मग शिजायला किती वेळ लागेल तरी? 15-20 मिनिटं जातील. 15-20 मिनिटं. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं का? हो, ठेवायला लागेल. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यात, कारण मीठ टाकल्यावर कसं थोडी चव येते ना. आता आपण ही किती माणसांची भाजी बनवतोय? 5-6 माणसं काय होतील एवढ्या ह्याच्यात ना. थोडं मीठ टाकायचं. नंतर मग तो पाणी वेलला जातो ना, उकडून झाल्यानंतर पाणी वेलून निघतो. मग परत भाजीला थोडंसं नॉर्मल टाकायचा उगाच नंतर शेवटला, कारण की आधी आपण टाकलंय म्हणून. आधी टाकलंय म्हणून थोडंसं नंतर थोडंसं टाकायचं. आता हे आपले तीळ आहेत. तिलामध्ये तीळ भाजायचे. काळे तीळ किती घेतलेत आपण? हे अर्धी वाटी घेतले. अर्धी वाटी काळे तीळ घेतले. काळे तीळ भाजून त्यात थोडीशी लसूण टाकून. तर आता तुम्ही बघता इथे हे बघा, जे आपले वाल आहेत आणि मोठ्यांची जी भाजी आहे ती अशी ओपन झाली, सुकलेली होती ती, आणि अशी फुगलेली आहे साधारण. आम्ही चुलीवर जेवण का नाही बनवत, कारण की असं आहे बघा, हे टोपसे वगैरे आहेत ना, काळे होतात. आता हिला पण बूड घ्यायला लागलं आहे आम्हाला, तर त्याच्यामुळे जेवण जास्त करून आम्ही चुलीवर बनवत नाही, कारण की भांडी खराब होतात म्हणून. तर बाकीचं आता याच्यामध्ये कढईमध्ये आई हे करणार आहे. तीळ, आपले काळे तीळ आणि लसूण नाही, लसूण याच्यावर भाजून घेणार आहे. तर आता पुढची प्रोसेस बघूया आपण काय. तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या जागी ते भाजून घ्यायचं. आणि
हे बघा, ज्या वेळेला सुकलेली होती तेव्हा कशी होती भाजी आणि आता बघा कशी झाली. हाय कर बाबू. नाव सांग तुझं. दिव्यांश आलाय पुण्यावरून च्या आजीला बघायला. तर तो देवकुंडच्या व्हिडिओमध्ये पण होता, आता मोठा झालाय. आता तू कोणत्या स्टँडर्डला जातोस? हां, कशामध्ये? ज्युनियर के जी. ज्युनियर के जीला जातोस. असे तेल भाजायचे. आणि त्यात लसूण लसूण टाकते ना. भाजून झाले. नॉर्मल भाजायचे, एवढे नाही असे खरपूस भाजून झाले. कसे काढायचे, थोडा वेळ इकडे ठेवायला लागेल. ते बघा लसूण टाकायचे त्याच्यात. ओके. तेल भाजून झालं मिक्सरमध्ये टाकायचं. थोडं मसाला, आपला घरचाच मसाला आहे, असं काय नाही. तुम्ही मिरची पावडर पण वापरू शकता. थोडी हळद, थोडा गरम मसाला, त्यात सगळं मिक्स. मी मिक्सरला लावते. ओके. तर आता आईने मिक्सरमध्ये वाटून घेतलं. दाखवू कसं वाटलं. हे बघ असं वाटायचं. हे बघा, अशा प्रमाणात वाटून घ्यायचं थोडंसं. आणि आता यातला परत भाजायचं का? नाही, आता थांब एक मिनिट थांब. तेल टाकतात थोडंसं आपण. बऱ्यापैकी जरा जास्त म्हणजे जास्तच टाकायचं थोडंसं तेल. आता आपण याच्यामध्ये काय टाकलं आहे? राई टाकली. राई टाकली थोडी. थोडं जिरं. आपण कांदा चिरलेला तो टाकायचा. कांदा किती घेतलेला आपण? 2 घेतलेला. जेवढं कांदा घेईल तेवढं चांगलं असतं. म्हणजे जेवढा जास्त कांदा तेवढा. जेवढं जास्त कांदा तेवढंच भाजी चांगली होते. मोठे कांदे होते ना आपले, मोठे कांदे. तर कांदा घेतला. अजून परतून घ्यायचं आपल्याला. हो, कांदा परतून घ्यायचा, लाल होऊन द्यायचं थोडं. मग बऱ्यापैकी झालं कांदा लाल. त्याच्यात थोडासा मसाला टाकायचा, थोडं नॉर्मल, कारण भाजीला तरी यायला पाहिजे म्हणून. असं. आणि हळद. आणि हळद थोडं ह्याच्यात टाकलेलंच आहे आपण. ऑलरेडी ह्याच्यात टाकलेलंच आहे. ह्याच्यात थोडंसं किंचित टाकायचं. असं करून घ्यायचं. जो आपण हे तीळ, लसूण आणि मसाला, हळद हे मिक्सरला लावून घेतलेलं ते ह्याच्यात टाकायचं. थोडंसंच टाकायचं ना. थोडंसं हे नंतर टाकल्यानंतर हे टाकायचं. बघा, हे आता अर्ध आहे आणि हे अर्ध आपण याच्यात टाकलंय. बघा, आता हे जे आपण गाळून घेतलेली भाजी ती अशी हे करायची. जर आपल्याकडे वाल नसतील तर वालांच्या जागी दुसरा काही यूज करू शकतो का? हरभरे करायचे, हरभरे टाकायचे. अजून जे कडधान्याचं काय ते जे सारखं असलं, वाटाणे वगैरे नाही चालत. वाटाणे नाही चालत, फक्त हरभरे वगैरे. कडधान्य मध्ये कडधान्यामध्ये फक्त हरभरेच चालतात आणि वाल दोनच गोष्टी ना. कारण की बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे वाल नसतात. वालातच जास्त करतात शक्यतो, हरभरा चण्यामध्ये नाही करत. आणि वालातली भाजी छान लागते. आता हे जे आपण थोडंसं उरलेलं
तर आपल्याला असं वाटतं हे कमी आहे. हं? हम्म. हे कमी आहे असं वाटतंय आपल्याला ना. मग आपण थोडंसं टाकायचं, थोडं. तर कमी, आता तुला जर कमी वाटत होतं हा. म्हणून तू परत टाकलं परत थोडं टाकलं. हां, थोडं कमी आणि वाटत. थोडंसं ठेवून दिलं. हां, एवढं नाही लागत, पण माझ्याकडून थोडे जास्तच झाले. असं द्या, दुसऱ्या वेळेस बनवलं त्याच्या झालं. मग अशा उकडायला थोडंसं मीठ टाकलेलं. आता एकदम थोडंसं टाकायचं, कारण मसाला वगैरे टाकला आपण म्हणून थोडं नॉर्मल. नॉर्मल मीठ टाकलेलं आहे. आणि घालून झाकून ठेवायचं. जाळ कमी जाळ कमी करून झाकण ठेवून दिलं आता. झाकून ठेवून एवढं काय हे नाही, फक्त ती शिजसपर्यंतच थोडा वेळ लागतो. किती वेळ लागतो तरी साधारण? तरी ते वाल वगैरे शिजायला अर्धा तास तरी जातो. वाल थोडे कडक असतात ना, मग ते शिजायला परत ते कच्चे राहिले मग दाताखाली असे कडक कडक वाटतात. परत चांगले शिजले का बरे वाटतात वालाचे दाणे. आणि मग भाजी पण जरा शिजली का चांगली वाटते खायला, अशी छान चव येते तिला. भाजी आता हे बघा, किती वेळ ठेवला आहे तरी आपण? 5 मिनिटं झाकण ठेवलेलं. 5 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर हा, लगेच मग काढली, मग छान झाली. अशी आता भाजी काढून घेतात. आणि भाजी खायची कशा बरोबर जास्त करून? भाकरी बरोबर खायची. भाकरी कुठली बरोबर- भाकरी? तांदळाची भाकरी, कुठली पण, चपाती भाकरी काही असो. म्हणजे शक्यतो भाताबरोबर पण छान होते, भाकरी बरोबर पण छान लागते. आणि हे जे वालाचे दाणे आहेत त्याची डाळ असते, तर डाळीचं वरण आणि मोठ्याची भाजी एवढी सुंदर, खूपच. तुला जास्त आवडते? हो, मला जास्त आवडते. आता खाऊन दाखव कशी झाली आपली भाजी. गरम गरम आई खाते. तर थँक्यू आई, तू भाजी बनवून दाखवल्याबद्दल. जर आईची भाजी बनवलेली आवडली असेल खूपच, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अजून अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू आणि आई आपल्याला असेच सपोर्ट करत राहील आणि बनवून देत राहील. नॉनव्हेज वगैरे पण आपल्याला बनवून देईल, मासे वगैरे काय असेल ते. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.